राजकारण म्हणजे केवळ सत्ता नाही, तर मूल्य, विचार आणि राष्ट्रसेवा आहे. हे ज्याने संपूर्ण देशाला शिकवले ते म्हणजे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी. विरोधकांनाही सन्मानाची भाषा देणारे, निर्णयात दूरदृष्टी आणि मनात राष्ट्रसेवा प्रथम ही भावना, हे खऱ्या अर्थाने अटलजींचे वैशिष्ट्य आहे. अटलजींचे विचार आजही आम्हाला मार्ग दाखवतात आणि समाजसेवेची प्रेरणा देतात. अटल फाउंडेशनच्या माध्यमातून अटल विचार, अटल कार्य, अटल सेवा हे निरंतर आम्हाला प्रेरणा देत आहेत. आम्ही त्या माध्यमातून समाजसेवेचे काम आमचं अविरत चालू आहे. अटलजी हे केवळ देशाचे पंतप्रधान नव्हते, ते एक युग होते, ते एक संस्कार होते आणि कायम प्रेरणा देणारे विचार होते. अटलजींना शतशः नमन. गणेश राजे, प्रदेशाध्यक्ष अटल फाउंडेशन तथा भाजपा ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष. धन्यवाद.